भरपूरच. तर अशी कविता की आजोबांना आली होती भिजण्याची लहर, आजोबांना आली होती भिजण्याची लहर, आजीच्याही गाली चढला आठवणींचा बहर. तर गाली आठवणींचा बहर वगैरे बघा. तर पुढे काय केलं आजोबांनी? आजोबांनी चष्मावर करत नजर आजीकडे वळवली, चष्मावर करत नजर आजीकडे वळवली, आजीनेही तिची बट नेहमीसारखी खेळवली, आजीनेही तिची बट नेहमीसारखी खेळवली. आजीचे मग कौतुक करणे झाले त्यांचे सुरू, आजीचे मग कौतुक करणे झाले त्यांचे सुरू, म्हणू लागले आजीला ते कोवळं फुलपाखरू. मोडकं तोडकं त्यांचं फ्लटिंग सुरू होतं जोरात, मोडकं तोडकं त्यांचं फ्लटिंग सुरू होतं जोरात, तेवढा दिसला रोमॅन्टिक पाऊस उभा त्यांच्या दारात. आजी तशी होती हुशार, सगळं तिला समजून जायचं, आजी तशी होती हुशार, सगळं तिला समजून जायचं, तरी सुद्धा ती म्हणायची मला नाही भिजायचं. आजी तशी होती हुशार, सगळं तिला समजून जायचं, तरी सुद्धा म्हणायची ती मला नाही भिजायचं. आजी किती हट्टी माहितीये, मुद्दाम रुसून बसायची, आजी किती हट्टी माहितीये, मुद्दाम रुसून बसायची, वरवर चढत रडणं दाखवत आतून मात्र हसायची. आजोबा मग तिचा चेहरा उंजळीत घेऊन बसायचे, आजोबा मग तिचा चेहरा उंजळीत घेऊन बसायचे. दोघेही मग फार फार समजूतदार वाटायचे. आजीलाही वाटायचं पावसात आता जायला हवं, आजीलाही वाटायचं पावसात आता जायला हवं, आयुष्याचं गाणं आपण सोबत आता गायला हवं. पाऊस तसा ओळखीचा झाला होता दोघांना, पाऊस तसा ओळखीचा झाला होता दोघांना, डोळे मिटून घ्यायचा पाऊस दोघे सोबत भिजताना. पाऊस तसा ओळखीचा झाला होता दोघांना, डोळे मिटून घ्यायचा पाऊस दोघे सोबत भिजताना. आजोबांच्या खांद्यावर आजी डोकं ठेवून बसायची, आजोबांच्या खांद्यावर आजी डोकं ठेवून बसायची, तेव्हा ती छोट्या छोट्या बाहुलीसारखी दिसायची, तेव्हा ती छोट्या छोट्या बाहुलीसारखी दिसायची. आजोबा मग म्हणायचे हात हातात राहू दे, आजोबा मग म्हणायचे हात हातात राहू दे, जादू तुझ्या स्पर्शामधली पुन्हा एकदा लाभू दे. अचानक मग आजी व्हायची भरपूर खोडकर, अचानक मग आजी व्हायची भरपूर खोडकर, आजोबांना म्हणायची ती जाऊ घरी लवकर. अचानक मग आजी व्हायची भरपूर खोडकर, आजोबांना म्हणायची ती जाऊ घरी लवकर. आजोबा मग आजीला लाडी गोडी लावायचे, आजोबा मग आजीला लाडी गोडी लावायचे, बुद्धीला करत तिला अजून थांब म्हणायचे. हात सोडत आजी झाडामागे जाऊन लपायची, हात सोडत आजी झाडामागे जाऊन लपायची, झाडाखाली आजोबांना कशाच बरं बोलायची. हात सोडत आजी झाडामागे जाऊन लपायची, झाडाखाली आजोबांना कशाच बरं बोलवायची.